आज सर्वत्र नवरात्र उत्सवात सुरुवात झाली आहे। भारतात एकूण 51 शक्तीपीठ आहेत, त्यापैकी महाराष्ट्रात 3.5 शक्तीपीठ आहेत। त्यात माहूरगड, कोल्हापूर, तुळजापूर आणि वणीगड यांचा समावेश आहे। नाशिकच्या देवींचे महात्म्य आणि त्यांच्या दर्शनाचा लाभ आपण आता घर बसल्या घेऊ शकणार आहात आमच्या दक्ष कन्या या कार्यक्रमातून। नाशिक मधील काही रणरागिणींशी आपण या कार्यक्रमातून संवाद साधणार आहोत। चला तर मग पाहूया। दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी। वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी। त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही। साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस। नवरात्र उत्सव आजपासून प्रारंभ झाला असून दक्ष पोलीस दलच्या प्रेक्षकांसाठी खास आम्ही नाशिकच्या 9 देवांचं 9 दिवस दर्शन घेऊन आणणार आहोत। त्यामुळे आज पहिला दिवस असल्यामुळे आज आपण आलो आहोत नाशिकचं ग्रामदैवत असलेली अर्थात कालिका माता मंदिर या ठिकाणी। या मंदिराचा इतिहास जाणून घ्यायचा झाला तर याची आख्यायिका अशी आहे की हे मंदिर 43 वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकर यांच्या हस्ते जीर्णोद्धार करण्यात आला होता। या मंदिराच्या भिंती पूर्णपणे दगडात कोरलेल्या आहेत। नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ख्याती आहे आणि दूर दूरपासून नाशिकमधूनच नाही तर दूर दूरच्या गावातूनही लोक इथं फक्त आपलं मनोकामना घेऊन या देवीपाशी येत असतात। आणि याची खास वैशिष्ट्य म्हणजे अशी की 3 देव्यांचं इथं एकत्र रूप आपल्याला पाहायला मिळतं। आणि याचं आणखी एक खास वैशिष्ट्य असं की या 3 देव्यांचं जे काही मूर्ती बनवली आहे ती खास जयपूरच्या कारागिरांकडून बनवण्यात आलेली आहे। चला तर मग आपण जाऊया देवीच्या दर्शनाला।